आमदार ऋतुराज पाटील यांच्या प्रचारार्थ दक्षिण मतदारसंघातील इस्पुर्ली आणि चुये या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आल्या. इस्पुर्लीतील पदयात्रेला हनुमान मंदिरापासून सुरुवात झाली. तिथून मुख्य रस्ता वादळ गल्ली, चौगुले गल्ली, तांबेकर गल्ली, गुराव गल्ली, दळवी गल्ली, नवीन वसाहत, दुकान लाईनपासून इस्पुर्ली पोलीस ठाण्यापर्यंत ही पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रा मार्गावर ठिकठिकाणी महिलांकडून आमदार ऋतुराज पाटील यांचं स्वागत केलं. या पदयात्रेमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य एकनाथ पाटील, इस्पुर्लीचे सरपंच संदीप बाबर, उपसरपंच संजय कांबळे, राजाराम चौगुले, राजाराम पाटील म्हाकवेकर, शंकर मगदुम, विलास चौगुले, दशरथ गुरव, मानसिंग कांबळे, सागर कांबळे, संदीप चौगुले, प्रदीप शेटे, उत्तम दाभाडे, धनाजी जामदार, अरुण पवार, गजानन पाटील, सरदार कोरे, मानसिंग चौगुले, अक्षय पोवार यांच्यासह गावातील सहकारी संस्थांचे पदाधिकारी, विविध तरुण मंडळाचे पदाधिकारी तसंच ग्रामस्थ या पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. चुये इथल्या पदयात्रेला छत्रपती मैदानापासून सुरुवात झाली. तिथून मराठी शाळा, दलित वस्ती, जय शिवराई गल्ली, पाटील गल्ली, गोल्डन गल्ली, राधेय गल्ली, मेन चौक मार्गे ही पदयात्रा काढण्यात आली. गोकुळचे संचालक शशिकांत पाटील सुयेकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विलास सावेकर, सरपंच विद्या पाटील, उपसरपंच संजय मगदुम, माजी सरपंच राजश्री कांबळे, मनोज मगदुम, पांडुरंग मगदुम, सौरभ पाटील, अशोक पाटील, संजय मगदुम, विशाल घाटगे, दीपक राऊत यांच्यासह तरुण मंडळांचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ सहभागी झाले होते.